वेलकम टू रश्मीज रसोई। छान गुलाबी थंडी आता पडली आहे, त्यामुळे थंडी स्पेशल असं आज मी तुम्हाला आळणी चिकन किंवा हळदीतलं चिकन किंवा चिकन सूपची रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। आळणी चिकन किंवा हळदीतलं चिकन किंवा चिकन सूप बनवण्यासाठी आपण पाव किलो चिकन घेतलं आहे आणि मी ना हे जवळपास लेग पीसचे पीसेस घेतलेत, कारण का त्याचं सूप खूप छान बनतं। नंतर एक मीडियम साइजचा कांदा अगदी बारीक चिरून घेतला आहे, थोडीशी कोथिंबीर, थोडीसा पुदिना, अर्धा लिंबू यूज करणार आहोत आपण। 1 ते 1.5 हिरवी मिरची अगदी बारीक चिरून घेतली आहे। 1 टेबलस्पून आपण तेल वापरणार आहोत। फोडणीसाठी दालचिनी घेतली आहे, लवंग घेतल्यात 2 ते 3, नंतर तेजपत्त्याचं पान, 2 चमचे आलं लसूण क्रश, 1 चमचा काळी मिरी पूड, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ यूज करणार आहोत। गॅसवर आपण हे एक पातेलं किंवा सॉसपॅन ठेवलं आहे, त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचं आहे, कारण का हे आळणी चिकन किंवा चिकन सूप बनवताना जास्त तेलाची गरज नाही। तेल पण छान गरम झालं, आता लवंग, दालचिनी आणि हा तेजपत्ता आपण फोडणीला घालूया। लवंग आणि दालचिनी तेलावर थोडंसं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे, जास्त काळपट रंग नाही येऊ द्यायचा, म्हणजे त्याचा फ्लेवर छान तेलामध्ये उतरतो। आता ह्याच्यामध्ये आपण आलं लसूण क्रश घालणार आहोत, 2 चमचे घेतला आहे। थोडंसं तेलावर परतून घ्यायचे। परतून झालं की बारीक चिरलेला हा मीडियम साइजचाच कांदा आहे तो ॲड करूया। कांदा ॲड केल्यानंतर हिरवी मिरची ॲड करणार आहोत। मिरची तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तिखटीप्रमाणे तुम्ही यूज करू शकता। आता कांदा छान मऊ होईपर्यंत लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। कांदा पण लो फ्लेमवर छान शिजला गेलाय, थोडंसं परतून घेते। आता ह्याच्यात आपण अगदी पाव चमचाच हळद घालणार आहोत। हळद ॲड केली का ती पुन्हा आपल्याला थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे। नंतर हे स्वच्छ धुतलेलं चिकन आहे ते आपण ॲड करूया। चिकन ॲड केल्यानंतर व्यवस्थित ह्या कांद्यामध्ये ह्याला परतून घ्यायचे आपल्याला। परतून घेतलं की ह्या स्टेजला मी ही काळी मिरी पूड ॲड करते। चवीप्रमाणे मीठ देखील आपण आत्ताच ॲड करणार आहोत। पुन्हा एकदा चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे। चिकन मिक्स करून झालं की ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत। लक्षात ठेवा, कधी आपली चिकनची ग्रेव्ही बनवायची असो किंवा सूप, कधीच गार पाणी किंवा नॉर्मल पाणी ॲड करायचं नाही, कधी गरम पाणीच ॲड करायचं आणि चिकन कधी पण सुरुवातीला वाफेवरच आपल्याला शिजवायचं आहे। हे बघा, आतमध्ये आपण थोडंही पाणी घातलं नाही, झाकणावरच पाणी ठेवलं आहे। थोडं त्याला आतमध्ये पाणी सुटलं काच आपण हे वरचं पाणी ॲड करणार आहोत। 3 ते 4 मिनिटं झाले, तुम्ही बघू शकता। हे बघा, झाकणावर आपण जे पाणी ठेवलेलं ते व्यवस्थित गरम झालंय। आता झाकण काढून बघूया। तुम्ही बघू शकता चिकनला पण छान पाणी सुटलं आहे आतमध्ये। आता हे झाकणावरच गरम पाणी आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत। चिकन व्यवस्थित मिक्स करून घेऊया। चिकन मिक्स करून झालं का पुन्हा हेच झाकण आपण ठेवणार आहोत याच्यावर। गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर करते आणि झाकणावर पुन्हा पाणी ठेवते, म्हणजे चिकन झटपट शिजलं जाईल। एक 7 ते 8 मिनिटातच चिकन शिजलं जाईल।
7 ते 8 मिनिटांनी आपण झाकण उघडून बघूया। 7 ते 8 मिनिटं झाली आहेत। आपण हे झाकण काढून बघूया। हे बघा आपल्या ह्या ग्रेव्हीला किती छान उकळी पण आली आहे आणि हे झाकणावर आता अगदी थोडंच पाणी राहिलंय ते देखील मी ह्याच्यातच ॲड करते। थोडं मिक्स करून घेऊया आणि बघूया चिकन शिजलं का। हे बघा अगदी इझिली चिकन पण शिजलं गेलंय। आता हाय फ्लेमवर ह्याला छान उकळी काढून घेऊया आपण। थोडीशी कोथिंबीर ॲड करते मी ह्याच्यामध्ये आणि अगदी थोडासा पुदिना पण आवर्जून घाला तुम्ही ह्याच्यात, कारण काय ह्या आळणी चिकनमध्ये कोथिंबीर आणि पुदिनाचं कॉम्बिनेशन असलं का खूप छान टेस्ट येते ह्या सूपला। आता छान उकळी पण आली आहे ह्याला। आपण आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करणार आहोत आणि तयार झालेलं हे आळणी चिकन किंवा चिकन सूप आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत। सुंदर असं तयार झालेलं हे आपलं आळणी चिकन किंवा चिकन सूप आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय। तुम्ही बघू शकता अगदी चमच्याभर तेलातच पौष्टिक असं आपण हे हळदीतलं चिकन बनवलं आहे। हे चिकन आपण ज्यांची डिलिव्हरी झाली त्या बायकांना किंवा लहान मुलांना भातासोबत देखील देऊ शकतो। तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आळणी चिकन किंवा चिकन सूपची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने हे एकदा तरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे आळणी चिकन किंवा सूप कसं झालंय ते। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या आळणी चिकन किंवा चिकन सूपचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।